नमस्कार सगळ्यांकय मिगेल नाव सीमापई म्हण सांगनो आणि आज आम्ही डावाले गुरुबर्याले आणि मलगडाले सगळाले उडगास काणू या चॅप्टर नंबर 5 लास्ट 4 श्लोकाचे अर्थ पळया. श्लोका नंबर 26. काम क्रोध वियुक्तानाय यतीनाय यतचेतसाम अभितो ब्रह्म निर्वाणौ वर्तते विदितात्मना. हाजे अर्थ कसा म्हळ्यार रे, फॉर दोज सन्यासीज हू हॅव ब्रोकन आउट ऑफ अँगर अँड लस्ट थ्रू कॉन्स्टंट एफर्ट, who have subdued their mind and are self-realized revelation from material existence is both here and hereafter. काम क्रोधान आणि सर्वांतू विजय घेतिले मन आणि तसले सांख्य योगिक पुरा कडेन तुलान शरीर असताना आणि शरीर त्याग करताची निर्वाण ब्रह्म परिपूर्ण जावन आसता म्हळ्यार या श्लोका नंबर 26 अर्थ. आता आम्ही श्लोका नंबर 27 आणि 28 दोन हेजे अर्थ ओटू पळया. स्मर्शान कृत्वा बहिर्बाह्यांश चक्षुश्चैवान्तरे भ्रुवोः प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यन्तरचारिणौ यतीन्द्रियमनोबुद्धेर्मुनिमोक्षपरायणः विगतेच्छाभयक्रोधो यः सदा मुक्त एव सः. हाजे अर्थ कसा म्हळ्यार, शटिंग आउट ऑल थॉट ऑफ एक्सटर्नल एन्जॉयमेंट with the gaze fixed on the space between the eyebrows, equalizing the flow of incoming and outgoing breath in the nostrils and thus controlling the senses, mind and intellect. The sage who became free from desire, fear and anger always lives in freedom. बाह्य पदार्थ भायली सोडून आणि दोळे दृष्टी हुब्बा मध्येक स्थिर दवरून नांका संचार जावचे प्राण आणि अपान वायू समकोरून कोणाल इंद्रिय मन बुद्धी तागेल वशांत आसतकी कोण केवल मोक्षपरायण जावन आसतकी आणि कोण इच्छे भय क्रोधान सर्वार्थारहित जावन आसक्ती तो मुनी सदाकाल मुक्त जाल्ला म्हणून श्लोका नंबर 27 आणि 28 अर्थ. आता मी चॅप्टर नंबर 5 लास्ट श्लोकाचे अर्थ पळया. भोक्ताराय यज्ञ तपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिं पृच्छति. Having realized me as the enjoyer of all sacrifices and austerities, the supreme lord of all worlds and the selfless friend of all living beings, my devotees attain peace. हाजे अर्थ कसा म्हळ्यार, मक पुरा यज्ञान आणि तपस्सु भोगतान समस्त लोकाचे महान ईश्वरान आणि समस्त प्राणीले स्वार्थरहित दयाळू आणि प्रेमी म्हणून लेखून भक्तू शांती प्राप्त करता म्हळ्यार या श्लोका नंबर 29 अर्थ. आता आम्ही या चॅप्टर नंबर 5 हाचे समाप्त करूया. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे कर्मसन्न्यासयोगो नाम पंचमोऽध्यायः. ओम कृष्णार्पणमस्तु. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रज
प्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुं. With this, we have come to an end of chapter number 5. In the next episode, we are going to start with the chapter number 6. ಧನ್ಯವಾದ.